चंद्रपूर जिल्ह्यातील 15 तालुक्यात काँग्रेसची जनसंवाद यात्रा निघणार आहे। वरोरा शहरातून या जनसंवाद यात्रेला सुरुवात झाली आहे। तर काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि आमदार सुभाष धोटे यांनी या जनसंवाद यात्रेला सुरुवात केली आहे आणि या यात्रेदरम्यान काँग्रेसचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते प्रत्येक तालुक्यात दररोज 25 किलोमीटरची ही पदयात्रा काढतात। आणि याच संदर्भात आमचे प्रतिनिधी अनिल ठाकरे यांनी काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या सोबत बातचीत केली आहे, पाहूया। काँग्रेसच्या जनसंवाद यात्रेचा आजचा दुसरा दिवस आहे। या दुसऱ्या दिवसाची सुरुवात हे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते झाली आहे। काय सांगाल, काय मागणी घेऊन हे आंदोलन सुरू? हे आंदोलन नाही, हे जनसंवाद आहे। ज्या पद्धतीने चौथ्या स्तंभाला दाबण्याचा प्रयत्न करून या सरकारच्या पापाला लपवलं जातं आणि वास्तविकता लोकांच्या समोर यावी, जे जनतेचे मूळ मुद्दे आहेत त्या मूळ मुद्द्यांना समजून, लोकभावना समजून त्यांना न्याय देता येईल, हा या जनसंवाद यात्रेचा मूळ उद्देश आहे। एकंदरीत पाहिलं की गेल्या 10 वर्षापासून नरेंद्र मोदीचे सरकार आहे आणि रोज थापा मारत आहे। खोटं बोलणं आणि रेटून बोलणं हे भाजपचं जे तंत्र होतं त्याचाच वापर ते करतात आहे। आज आपण महागाईवर चर्चा करू, आज आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करा, तरुणांच्या प्रश्नावर चर्चा करा, गरिबाबद्दल चर्चा करा, तर एकही व्यवस्था आज या सरकारच्या कामकाज खुश नाही। एकंदरीत जे काँग्रेस आता कशा पद्धतीने लोकांबद्दल पोहोचून आपले म्हणणे आहे ते मांडत आहे आणि हे जनसंवाद यात्रा आता 15 तालुक्यात अधिक सुरू राहील अशी भावना प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी व्यक्त केली। अनिल ठाकरे, लोकशाही न्यूज, चंद्रपूर। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।